नमस्कार, चंदाच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला थंडीच्या दिवसामध्ये जे आपल्या पायाच्या टाचांना भेगा पडतात तर त्या भेगा भरून येण्यासाठी आणि त्याच्या ज्या वेदना थांबण्यासाठी एक मी घरच्या साहित्यापासून क्रीम बनवून दाखवणार आहे। तर ते साहित्य आहेत मेणबत्ती आणि खोबरेल। तर फक्त या दोन वस्तूंपासून आपल्याला ही क्रीम बनवायची आहे। तर ही मेणबत्ती आणि पॅराशूट मी तेल वापरणार आहे। तर आता ह्याची आपण क्रीम बनवायची। पहिल्यांदा आपण मेणबत्ती घेऊया। तर ही मेणबत्ती घेते मी। आता ही मेणबत्ती आपण एका प्लेटमध्ये किसून घेऊया किंवा तुम्ही थोंब्याने सुद्धा फोडले तरी पण चालते। तर मी किसून घेणार आहे। तर मी प्लास्टिकचा कागद काढते वरचा आणि आपण हे किसून घेऊया। तर मी किसून घेते। तरी मी आपली मेणबत्ती सगळी किसून घेतली। आता हे आपण एका वाटीने मोजून घेऊया। तर हे पूर्ण किस मी एका वाटीमध्ये भरून घेते। ज्या वाटीने आपण मेणबत्तीचा किस घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला खोबरेल तेल घ्यायचं आहे, नारळाचं तेल घ्यायचं आहे। आता हे नारळाचं तेल मी एक वाटी घेते। तर एक वाटी मेणबत्तीचा किस आणि एक वाटी नारळाचं तेल आपल्याला लागणार आहे। आता आपण गॅस पेटवून त्यावर बाउल ठेवूया। पहिल्यांदा मी गॅस बारीक करते, त्यावर बाउल ठेवूया। आता ह्यामध्ये आपण हे नारळाचं तेल ओतूया। तर हे मी तेल ओतते आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मेणबत्तीचा किस सगळा त्यात टाकायचा आहे। हे टाकलं की लगेच विरघळत जाते मेणबत्ती त्यामध्ये। आता आपण मोठा गॅस करूया म्हणजे लवकर गरम होईल। आणि एक उकळी आली की आपण गॅस बंद करूया आणि एका आपण डब्यामध्ये ओतून ठेवायचं म्हणजे आपल्याला रोज संध्याकाळी आपल्याला पायाच्या भेगामध्ये भरता येते। तर आपण हे डब्यामध्ये ओतूया। हे नंतर थोड्या वेळाने ह्याला घट्टपणा येतो। तर अशा प्रकारे चमच्याला हे घट्टपणा चिटकला आहे सगळा। तर ही अशी क्रीम आपल्याला करून ठेवायची डब्यामध्ये किंवा वाटीमध्ये आणि रोज संध्याकाळी झोपताना आपल्या पायांच्या भेगामध्ये भरायचे। ते चिरा पण लवकर पायाच्या भेगा पण याने लावल्याने भरून येतात आणि याच्या वेदना पण थांबतात। नक्कीच ह्याने 100% फरक पडला जातो। तर तुम्ही हे नक्की ट्राय करून पहा। जर तुमच्या पायांना भेगा असतील तर तुम्ही अशा प्रकारे। तर हे पुन्हा आटून आले, घट्ट झाले, डब्यामध्ये मी भरून ठेवले हे। तर रोज संध्याकाळी झोपताना तुम्ही पायाच्या भेगांमध्ये हे भरू शकता। त्याने पायाच्या भेगा पण लवकर भरल्या जातात आणि वेदना पण लगेच कमी होतात। तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा। 100% ह्याने फरक पडतो। आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर करायला विसरू नका। आणि घरगुती साधा सोपा आणि कमी साहित्यात हा आपला उपाय नक्की तुम्ही ट्राय करून पहा।